नुकतंच इलेक्शन झालं, निकाल लागले, एक सरकार केंद्र सरकार बनलेलं आहे. आपण आज जनता संभ्रमात आहे. म्हणजे बऱ्याच चर्चा चालू आहे स्पीकर बद्दल वगैरे. तर हे सरकार टिकतं की नाही हाही प्रचार वेगवेगळ्या ठिकाणी चालू आहे. कोण म्हणतं टिकेल, कोण म्हणतं नाही, असं आहे. पण एकंदर देशात इनस्टॅबिलिटी आता आहे, अस्थिरता. आता लवकरच 3 महिन्यांनी विधानसभेची निवडणूक होणार. त्यावर आता चर्चा चालू आहे. आता MLCचं इलेक्शन चालू आहे. सगळ्या गोंधळाचा विषय आहे. त्यामुळे एक आम्हाला जे आम्ही विकासाचं राजकारण करतो याचं फार नुकसान झालेलं. ह्याच वर्षी आम्हाला गव्हर्नमेंट सपोर्ट मिळाला. नैसर्गिक शेती करण्याबद्दल किती एकरवर 500 हेक्टर जमीन नैसर्गिक शेतीखाली आणायला आमचा टास्क आहे आणि ते करण्याचा आमचा पूर्ण प्रयत्न आहे. अनेक ठिकाणी आम्ही या मीटिंग घेतोय. पण हे विकासाचं काम काय आहे, याला या इलेक्शनच्या वातावरणामुळे संथ गती आली. किंबहुना बऱ्याच गोष्टी झाल्याच नाहीत किंवा होत नाही. जसं आता मी सागरी यात्रा काढली होती, त्यावेळेला मी सरकारला विनंती केली होती की कमीत कमी प्रत्येक तालुक्यात एक तरी जेटी लावा मच्छीमारांसाठी, एक तरी जेटी लावा पर्यटनासाठी. पण ते काय होतच नाहीये. म्हणजे अनेक वर्ष त्या सुविधा आहेत मच्छीमारांसाठी आणि पर्यटनासाठी किनारपट्टीवरच्या, त्यात प्रगती नाही. आणि इलेक्शनचा आपण काही निकाल लागले तरी काही होतच नाही. अशा पद्धतीचं इथलं राजकारण. किनारपट्टीवरले अनेक कामं करण्यासाठी मी गेली 25 वर्ष धडपडतोय. पण किनारपट्टीवरली जसं डीप सी फिशिंगचं NCDCच्या प्रमुखांना मी बोलवलं. ते तुम्हाला प्रचंड पैसा द्यायला तयार आहे, पण एक सुद्धा डीप सी फिशिंगचं वेसल झालं नाही. मच्छीमारांना उपलब्ध पैसे NCDC कडून मोठ्या प्रमाणात मिळतात. जसं मी हे केलं होतं, आपलं मच्छीमारांसाठी पॅकेज केलं. पॅकेज झालं, मग पुढे काहीच झालं नाही. ते उद्योग मंत्री पण इथे आहेत. पण ह्या गावातल्या लोकांकडे लक्ष नाही. फक्त काय आपलं काहीतरी अनाउन्समेंट करायचं आणि कुठेतरी काहीतरी मुंबईमध्ये होईल का गुजरातमध्ये होईल. गुजरातमध्ये जास्त होते. मुंबईचे उद्योग गुजरातला जात आहे. तर ह्या गोष्टीकडे इथल्या नेत्यांनी लक्ष द्यावं ही माझी विनंती आहे. आणि निवडणुकीत कसं आहे की आता युतीचं काय आहे तुम्ही बघितले. युती नावापुरती असते, पण जसं आता शिवसेनेच्या उमेदवारांना भरपूर वेळ लागला जाहीर करायला. इव्हन मुख्यमंत्र्यांच्या मुलाचं किती प्रलंबित आहे आणि मग युती म्हणताय. असं कसं युती होईल? युती म्हणजे एकमेकाला सपोर्ट करणं. युती म्हणजे व्यक्तिगत काही व्यक्तींना फक्त
त्याचा फायदा मिळावा असं नाही होत. त्यामुळे विधानसभेला आता भांडणं होणार तिकिटासाठी. त्यात कोण मिळणार, काय मिळणार ते, आणि कोण निवडून येणार आणि कोण युती करणार आणि कोण युतीमध्ये विरोध करणार, हा सगळा विषय आता पुढे येणारच आहे, ते आपण बघाल. पण माझं एकच म्हणणं आहे, मला मी तुम्हाला आज पत्रकार परिषदेत सिंधुदुर्गच्या विकासाचे विषय मांडले, ते करण्यासाठी कुणी काय करतोय हा विषय महत्वाचा आहे. आणि लोकांनी मतं फक्त काम करणाऱ्या उमेदवारांना द्यावी अशी माझी विनंती आहे.